नमस्कार, मी अर्चनाच किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे। आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सुमधुर रवाळ अशा बासुंदीची रेसिपी आणि काही टिप्स। चला तर मग पाहूया या बासुंदीची रेसिपी। सर्वप्रथम आपण इथे रवाळ बासुंदी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहू। मी इथे पावशेर खवा घेतलेला आहे, 1 लिटर घट्ट म्हशीचे दूध घेतलेले आहे आणि पावशेर साखर घेतलेली आहे। खवा हा घेताना शक्यतो पांढरा असायला हवा, पांढरा असेल तर तो फ्रेश असतो। बासुंदी बनवण्यासाठी मी सर्वप्रथम गॅस चालू करून पातेल्यामध्ये 1 लिटर घट्ट अशी म्हशीचे दूध घालत आहे। बासुंदी बनवताना पातेले हे दुधापेक्षा थोडे मोठे घ्यावे, कारण ते उकळताना उतू जाण्याची शक्यता असते। आता या दुधाला छान उकळी आलेली आहे। आता ते 1 लिटरचे पाऊण लिटर होईपर्यंत असेच उकळवायचे आहे, म्हणजे साधारणपणे 10 मिनिटं दूध आटवून घ्यायचे आहे। अशा प्रकारे मध्ये मध्ये उलटण्याने हलवून घ्यायचे आहे, म्हणजे वरची जी साय आलेली असेल ती दुधामध्ये चांगली मिक्स होईल आणि आपली बासुंदी ही रवाळ मस्त बनेल। इथे मी दूध उकळण्यासाठी गॅस हा मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवलेला आहे। दूध 10 मिनिटे उकळेपर्यंत मी इथे खवा छान बारीक करून तो कढईमध्ये छानपैकी परतून घेतलेला आहे, त्यामुळे आपली बासुंदी ही खमंग होईल। आता आपण पाहू शकता दूध बऱ्यापैकी आटलेले आहे आणि 10 मिनिटे होऊन गेलेली आहेत। दुधाची येणारी साय ही दुधामध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे। आता त्यामध्ये मी खवा टाकून घेत आहे। खवा दुधामध्ये व्यवस्थित टाकून झाल्यानंतर तो व्यवस्थित अशा प्रकारे हलवायचा आहे, म्हणजे खव्याच्या गाठी दुधामध्ये होता कामा नये। तो व्यवस्थित दुधामध्ये मिक्स झाला पाहिजे। खवा आणि दूध एकत्र उकळत असताना अशा प्रकारे पिवळसर साय वरती येते, तीही व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करायची आहे, त्यामुळे बासुंदीला खूप छान चव येते। आपण इथे पाहू शकता दूध जसजसे उकळून आटत आहे तसतसा त्याचा कलर चेंज होत आहे, म्हणजे दूध सुरुवातीला पांढरे होते, आता ते हळूहळू ब्राउनिश होत आहे। अशा प्रकारे पातेल्याच्या वरती साईडला आलेली सर्व साय ही अशी व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे। खवा घातल्यानंतर दुधाला उकळी आल्यानंतर परत 10 मिनिटे दूध अशा प्रकारे आटवून घ्यायचे आहे। दुधामध्ये खवा मिक्स करून तो अशा प्रकारे 10 मिनिटे उकळल्यानंतर त्याची चव अप्रतिम लागते। दूध आपण जसजसे जास्त आटवू तसतसं त्याचा कलरही बदामी होत जातो। इथे मी 1 लिटर दुधासाठी पावशेर साखर सांगितली आहे, पण तुम्हाला जर साखर आणखी लागत असेल तर तुम्ही यामध्ये साखर तुमच्या आवडीनुसार घालू शकता। खवा घालून दूध छानपैकी 10 मिनिटं आटवल्यानंतर मी त्यामध्ये आता साखर घालत आहे। बासुंदी रेडी झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये विलायची पावडर आवडत असेल तर तुम्ही तेही ॲड करू शकता। मला प्लेन घट्टसर अशी बासुंदी आवडते, त्यामुळे मी यामध्ये कोणताच फ्लेवर टाकत नाही। बासुंदी ही जसजशी थंड होत जाईल तसतशी ती आणखी घट्ट होते, आणखी छान टेस्टी लागते। अशा प्रकारे आपण दुधाला मध्ये मध्ये उलटण्याने हलवल्यामुळे दूध खाली लागतही नाही, ते उतूही जात नाही आणि साईडला जी साय आलेली असते तीही व्यवस्थित मिक्स होते। इथे आता बासुंदी रेडी झालेली आहे। मी गॅस बंद करून या भांड्यामध्ये बासुंदी गार होण्यासाठी ठेवत आहे। ही बासुंदी नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर मी हे भांडे आता फ्रीजमध्ये ठेवत आहे, कारण बासुंदी ही जेवढी जास्त थंड होईल तेवढी ती घट्टही होते आणि चवही खूप छान लागते। म्हणजे त्यामध्ये ड्रायफ्रूट्स, केशर हे न टाकता बासुंदीची अशीच प्युअर ओरिजिनल टेस्टच खूप छान लागते। साधारणपणे फ्रीजमध्ये ठेवून 2 तास झाल्यानंतर मी फ्रीजमधून बासुंदी काढून घेतलेली आहे आणि आता ती डिशमध्ये सर्व करीत आहे। आपण पाहू शकता बासुंदीला असा घट्टसरपणा आलेला आहे आणि मस्त टेक्स्चर आलेला आहे। अशा प्रकारे आपण ही बासुंदीची स्वीट डिश घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट करू शकतो। आता ही रेडी झालेली बासुंदी मी टेस्ट करून पाहत आहे। अप्रतिम अशी चव बासुंदीला आलेली आहे। याच बासुंदीची तुम्हाला सोप्या पद्धतीने कुल्फी बनवायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता। सर्व करताना मी वरून थोडेसे ड्रायफ्रूट्सचे तुकडे आणि केशर टाकलेले आहे
अशा प्रकारे आपली ही बासुंदीची सुंदर अशी ही डिश रेडी झालेली आहे। तर कशी वाटली आजची बासुंदीची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढे परत नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत मस्त रहा, खात रहा। धन्यवाद।